श्री तुळजाभवानी कॉम्प्लेक्स 1 BHK 2 BHK and shop. Project by श्री तुळजाभवानी डेव्हलपर्स. गवंडीवाडा अपोजिट आशा पार्क नियर भरडनाका, मालवण, सिंधुदुर्ग. आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात. कॉन्टॅक्ट डिटेल्स फॉर बुकिंग. देवगड दाभोळे तिटा ते पोखरबाव या वर्षभरापूर्वी बनवलेल्या रस्त्यावरती भला मोठा खड्डा पडलाय. काही दिवसांपूर्वी एक बाईक स्वार या खड्ड्यात पडून थोडक्यात बचावला होता. नमस्कार. सार्वजनिक बांधकाम विभाग देवगड या लोकांनी 1 वर्षापूर्वी हा रस्ता दाभोळ तिटा ते पोखरबाव इतका रस्ता बनवलेला. वारंवार तक्रार करत होतो, रस्ता व्यवस्थित झालेला नाही. म्हणजे ज्या टेंडरप्रमाणे रस्ता पाहिजे त्याप्रमाणे झालेला नाही. त्याचा उदाहरण मी देतो. हा रस्त्याचा खड्डा बघा, एवढा मोठा झाला. हे 15 दिवसापूर्वी इथे आमच्या बॉडीतला एक मुलगा पडून जरा ॲक्सिडेंट झाला, पण वाचला. पण आता हाच खड्डा बघा केवढा मोठा झाला. इथून आतून इथले धर्मकरवाडीचा खालून पाईप जातो आहे, दूर आहे. त्याच्यावरती माती टाकतात, सारखी मातीने बुजवतात. परत पाऊस पडला का तो परत उखडला जातो. माझी मनसेतर्फे तालुका अध्यक्ष म्हणून एक सार्वजनिक बांधकामाला विनंती समजा किंवा हे समजा की 2 दिवसात हा खड्डा बुजला पाहिजे. नाहीतर मनसे तुमच्या कार्यालयात येऊन जो आंदोलन करेल ना मनसे स्टाईल ते तुम्हाला दिसेल. यावर लवकरात लवकर 2 दिवसात कारवाई करावी. मागासवर्गीयांसाठी सांडपाण्याचं योजना केलेली आहे ग्रामपंचायतची. गेल्या वर्षी काम चालू केलं आणि हा 3रा पाईप आहे. ग्रामपंचायत फक्त आम्हाला थुकपट्टी लावते, उद्या करतो अजूनपर्यंत काय करत नाही. आणि आमचं पाणी रस्त्याला येतं नाही. आम्हाला तर उलटा पाणी थांबवा म्हणून. आमच्याकडे पाणी नाही आणि आम्हाला ग्रामपंचायतून मंजूर झालेलं आहे. तर पण त्यांनी आमच्या सतत 2 दिवसात काम करतं चालू बोला. हा यांच्या सांडपाण्याचा पाईप खाली आहे. सांडपाण्याचा पाईपासाठी घातलेला आहे. याच्यात सांडपाण्याचा पाईप अजून घातलाच नाही, नुसता घालून ठेवला आहे. हा 3रा पाईप आहे. दरवेळेस त्यांचं असंच चालू आहे आणि आता एवढा खड्डा आहे. आणि याच्यावरनं आता पाण्याचं पाणी थांबलं, खड्डा तर लोकांना दिसणारच नाही. हे काम लवकरात लवकर करावं आणि तात्पुरती नाही पाहिजे. आम्हाला जसा रस्ता पाहिजे त्याप्रमाणे करून द्यावा. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा. कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.